हॅलो डिअर स्टुडंट्स, वेलकम टू गुरुबनिया अकॅडमी. फ्रेंड्स, आजच्या या सेशनमध्ये आपण तुमचं सेकंड चॅप्टरचा दॅट इज प्लांट स्ट्रक्चर अँड फंक्शन याचा एक्सरसाइज पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या या सेशनला. क्वेश्चन नंबर फर्स्ट, गिव एक्झाम्पल्स ऑफ थ्री प्लांट्स दॅट हॅव. आपल्या इथे प्रत्येक प्लांट्सचे तीन तीन एक्झाम्पल्स द्यायचे आहेत. तर फर्स्ट इज स्पायनी फ्रुट्स, तर त्याचे तीन एक्झाम्पल्स बघा, जॅकफ्रूट, दतुरा अँड कॅस्टर. तर हे तीन एक्झाम्पल्स झाले त्याचे. त्यानंतर पुढे स्पायनी स्टेम, तर यामध्ये त्याचं फर्स्ट एक्झाम्पल कॅक्टस, सेकंड सिल्क फ्लॉस ट्री, त्यानंतर सिल्क कॉटन ट्री. त्या पुढे नेक्स्ट आहे आपला रेड फ्लावर्स कोणते कोणते प्लांट्स मध्ये असतात. सो याचा आन्सर आहे हिबिस्कस, एरिथ रिना, फ्लेम ऑफ द फॉरेस्ट. त्यानंतर येलो फ्लावर्स आपल्याला सांगायचे आहेत, तर यामध्ये फर्स्ट गोल्डन ट्रम्पेट ट्री, गोल्डन शॉवर ट्री अँड लास्टली येलो कॅना. त्या पुढे बघा, लिव्स विच क्लोज ॲट नाईट, असे प्लांट्स ज्यांचे पानं रात्रीच्या वेळेला बंद होतात, त्यामध्ये आमला, गुलमोहर, रेन ट्री. त्यानंतर सिंगल सीडेड फ्रुट्स कोणते कोणते असतात, मँगो, बेरीज आणि कॅशू मध्ये असतात. त्या पुढे मेनी सीडेड फ्रुट्स कोणते कोणते आहेत, तर यामध्ये बघा पपया, वॉटरमेलन आणि जॅकफ्रूट. तर यांच्यामध्ये खूप सारे सीड्स असतात. आपला हा पहिला प्रश्न संपतो. आपण आता आपल्या दुसऱ्या प्रश्नाकडे बघूया. आपला दुसरा प्रश्न बघा, ऑब्झर्व एनी फ्लावर अँड इट्स व्हेरियस पार्ट्स अँड डिस्क्राइब इट इन युअर ओन वर्ड्स. आता वेगवेगळ्या फ्लावरचं आपल्याला ऑब्झर्वेशन करायचं आहे सुरुवातीला. त्यानंतर त्याचे जे काही वेगवेगळे पार्ट्स आहेत तेही लक्षात घ्यायचं आहे आणि ते आपल्याला स्वतःच्या शब्दामध्ये डिस्क्राईब करायचं आहे. यामध्ये बघा, इथे तुम्हाला स्क्रीनवरती फ्लावर दिसतोय, तर याचे जे काही पार्ट्स आहेत ते सुरुवातीला लक्षात घ्या. दिस इज स्टिग्मा, अँथर अँड पेडिसिल, दीज आर ऑल पेटल्स. त्यानंतर स्टाइल, अँथर, फिलामेंट, इथे आहे स्टिग्मा, दिस इज करोला, दिस इज ओवरी, दिस इज कॅलिक्स अँड दिस इज पेडिसिल. तर दीज आर ऑल द पार्ट्स ऑफ द फ्लावर्स. नाऊ वी विल सी अबाउट इन डिटेल द पार्ट्स ऑफ द फ्लावर. त्यामध्ये फर्स्ट बघा पेडिसिल आहे. पेडिसिलचं काम काय किंवा तो कसा दिसतो बघा, अ स्टॉक ऑफ फ्लावर इज कॉल्ड पेडिसिल. इट मे बी लॉंग ऑर शॉर्ट, वन एंड इज अटॅच टू स्टेम. त्यानंतर दुसरा आहे रिसेप्टॅकल. यामध्ये बघा, एंड ऑफ द पेडिसिल विच इज अटॅच टू फ्लावर इज एनलार्ज अँड सॉलोन, दिस इज कॉल्ड द रिसेप्टॅकल. तर पेडिसिलचा जो काही एंड आहे तर त्याला हा अटॅच असतो, फ्लावर त्या ठिकाणी थोडासा एनलार्ज झालेला असतो, फुगलेसारखा असतो, यालाच आपण रिसेप्टॅकल म्हणतो. त्यापुढे आहे कॅलिक्स. आता हा जो काही कॅलिक्स आहे तो कॅलिक्स काय बघा, आउटर मोस्ट वॉल ऑफ द फ्लावर, ग्रीन इन कलर अँड प्रोटेक्टिव्ह इन नेचर, द पेटल्स इन बर्ड कंडिशन आर कवर्ड ओव्हर बाय कॅलिक्स. तर जो काही आउटर मोस्ट फ्लावरचा वर्ल आहे, आउटर मोस्ट जे काही थर आपल्याला दिसतो फ्लावरचा, जो की ग्रीन कलरचा असतो, त्याचं काम संरक्षण करणं असतं आणि तो त्या फ्लावरच्या बर्ड कंडिशनमध्ये त्याच्यावरती कव्हर असतो, त्यालाच आपण कॅलिक्स म्हणतो. फोर्थ आहे कोरोला. तर कोरोला म्हणजेच काय, तर पाकळ्या. पेटल्स मेक्स कोरोला अँड पेटल्स मे बी कलर्ड ऑर व्हाईट. त्यापुढे अँड्रोइशियम. ओके, अँड्रोइशियम मीन्स व्हॉट, मेल गॅमेट. सो मेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट ऑफ द फ्लावर विच मेड अप ऑफ स्टॅमेन्स, इच स्टॅमेन हॅज अन अँथर अँड अ फिलामेंट. त्यापुढे गायनोइशियम, द फिमेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट ऑफ द फ्लावर विच इज मेड अप ऑफ कार्पेल्स, इच कार्पेल कन्सिस्ट ऑफ स्टिग्मा, स्टाइल अँड ओवरी. तर जे काही फ्लावरचे पार्ट्स होते ते अगदी इन डिटेलमध्ये आपण व्यवस्थित पद्धतीने विथ देअर फंक्शन्स पाहिलेले आहे. तर पुढे बघा आपला पुढचा प्रश्न, क्वेश्चन नंबर थ्री, व्हॉट आर द सिमिलॅरिटीज अँड डिफरन्सेस बिटवीन. आपल्याला इथे दोन वेगवेगळ्या गोष्टींमध्ये सारखेपणा आणि वेगळेपणा या दोन्ही गोष्टी सांगायच्या आहेत. तर सुरुवातीला सिमिलॅरिटीज आपण बघूया. फर्स्ट आहे जोवर अँड मू. सो त्यांनी दोघेही सिमिलॅरिटीज काय असेल, तर दोघेही फूड स्टफ्स आहेत. त्यांच्यामधला डिफरन्स काय, तर मूग आणि जोवार मध्ये बघा, फर्स्टली जोवार इज मोनोकोटिलेडनस प्लांट्स. जोवार हा मोनोकोटिलेडनस आहे, म्हणजे त्याच्यामध्ये सिंगल सीड असतं. तर मूग हा डायकोटिलेडनस आहे, कारण त्याच्यामध्ये दोन भाग पडतात सीडचे.
जोवार सीड हा सिंगल कॉटिलेडन, जोवारला सिंगल कॉटिलेडन असतो, पण इन केस ऑफ व्हॉट, इन केस ऑफ मूग सीड दे हॅव टू कॉटिलेडन्स। तर पुढे बघा, जोवार ग्रेन इज फुल ऑफ कार्बोहायड्रेट, जो काही जोवारचा ग्रेन आहे तो कार्बोहायड्रेटने फुल असतो, तर जो काही मूग आहे, मूगचा सीड, तर तो फुल ऑफ प्रोटीन्स असतो। त्यानंतर बघा, जोवार ग्रेन्स आर सीड सीन इन कॉप्स, तर जे काही ज्वारीचं कणीस आहे, कॉप्स म्हणजे काय कणीस, तर त्याच्यामध्ये आपल्याला हा जोवार पाहायला मिळतो। तर जे काही मूग आहे तर ते लेग्युम्स म्हणजेच काय शेंगाच्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळते। त्या पुढे बघा, नेक्स्ट आपल्याला सिमिलॅरिटीज अँड डिफरन्स पाहायचं आहे, ते म्हणजे ऑनियन अँड कॉरिअंडर। तर ऑनियन म्हणजे काय, कांदा। अँड व्हॉट इज मीन बाय कॉरिअंडर, तर कॉरिअंडर म्हणजे मेथी थोडक्यात, सॉरी कोथिंबीर ज्याला आपण म्हणतो कॉरिअंडर म्हणजे। तर त्याच्यामध्ये बघा, ऑनियन इज अ मोनोकॉटिलेडनस प्लांट, बट कॉरिअंडर इज अ डायकॉटिलेडनस प्लांट। ऑनियन ग्रो फ्रॉम सीड टू इट्स बल्ब, बट कॉरिअंडर ग्रोथ फ्रॉम इट्स सीड। अँड द एडिबल ऑनियन इज ऍक्च्युअली मॉडिफाईड लीव्ह अँड कॉरिअंडर्स आर लीव्ह। त्यानंतर जर नेक्स्ट डिफरन्सिएशन आपण पाहणार आहोत लीव्स ऑफ बनाना अँड मँगो याच्यामध्ये, सिमिलॅरिटीज काय असतील दोघांमध्ये, बोथ द लीव्स हॅव रिलिजियस इम्पॉर्टन्स अँड स्केअर। आता या दोन्ही वनस्पतींच्या वृक्षांच्या पानांना एक प्रकारचं विशिष्ट असं धार्मिक महत्व आहे, दोन्ही पानांना विशिष्ट असं महत्व दिलं जात। बट व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन दीज टू लीव्स, या दोन लीव्स मध्ये नेमका फरक काय असेल, लेट सी। तो फर्स्टली बघा, बनाना इज अ मोनोकॉटिलेडनस प्लांट, बट मँगो इज अ डायकॉटिलेडनस प्लांट। आफ्टर दॅट, बनाना लीव हॅज पॅरलल व्हेनेशन, बट इन केस ऑफ मँगो, मँगो हॅज अ रेटिक्युलेट व्हेनेशन। आता त्यापुढे नेक्स्ट डिफरन्सिएशन आपण पाहणार आहोत कोकोनट ट्री अँड जोवार स्टॉक प्लांट मध्ये, सिमिलॅरिटी काय असेल याच्यामध्ये, दॅट इज बोथ आर मोनोकॉटिलेडन्स प्लांट दॅट ईल्ड फूड स्टफ। दोघेही मोनोकॉटिलेडन्स प्लांट्स आहेत जे की फूड स्टफला काय करतात, ईल्ड करतात, त्यांचं पीक घेतलं जातं। तर त्यामध्ये बघा, कोकोनट ट्री मध्ये बघा, कोकोनट ट्री इज व्हेरी स्ट्रॉंग अँड व्हेरी टॉल, बट जोवर स्टॉक प्लांट इज डॉफ अँड बिग। सेकंडली, कोकोनट प्लांट इज पेरिनियल अँड जोवा प्लांट डाइज सून आफ्टर द कॉप इज ग्रोन। कोकोनट ट्री हॅज ऍडव्हेंटिशियस रूट्स, बट जोवार हॅज ऍडव्हेंटिशियस अँड स्लिट रूट फॉर ऍडिशनल सपोर्ट। आता त्यानंतर इथे आपला हा जो काही तिसरा प्रश्न होता तो संपतो, आपण आता चौथ्या प्रश्नाकडे वळतोय। तो आपला चौथा प्रश्न बघा, एक्सप्लेन द फॉलोइंग इमेजेस इन युअर ओन वर्ड्स, खालील आकृती तुम्हाला तुमच्या स्वतःच्या शब्दामध्ये एक्सप्लेन करायचे आहे, त्यामध्ये फिगर ए अँड फिगर बी तुमच्या लक्षात येतील, तर त्या बघा, त्या आपण एक्सप्लेन करणार आहोत। सो याचं एक्सप्लेनेशन बघा, फिगर ए इज अ मोनोकॉटिलेडनस सी, आता हा जो काही आहे ही फिगर, तर तो मोनोकॉटिलेडनस सीड आहे, हा मैझेचा ग्रेन आहे, फिगर बी हा डायकोटिलेडनस सीड आहे, कदाचित हा बीन सीड असावा, घेवड्याचा बी असावा। त्या पुढे बघा, इच फिगर शोज एंटायर सीड ग्रेन अँड अ लॉन्जिट्युडिनल सेक्शन ऑफ द सेल। इन फिगर ए, द रॅडिकल अँड प्युमिल इज सीन इन साइड द कव्हरिंग सराउंडेड बाय स्टार्चेस सबस्टन्स, देर इज अ सिंगल कॉटिलेडन। बट इन फिगर बी, द रॅडिकल अँड प्ल्युम्युल आर सीन ऑन द अप्पर साइड ऑफ कॉटिलेडॉन, दे आर टू कॉटिलेडॉन्स। ए मध्ये काय, तर ए हा मोनोकॉटिलेडॉन आहे, तर त्याचं जे काही रॅडिकल आहे, प्ल्युम्युल आहे, तो आपल्याला स्टार्ची फूड सबस्टन्सनं सराउंड झालेला लक्षात येईल। बट इन केस ऑफ बी काय होतं, तर जो काही प्ल्युम्युल आहे तर तो अप्पर साईडला आपल्याला पाहायला मिळतो कॉटिलेडॉनच्या, आणि या ठिकाणी दोन कॉटिलेडॉन सुद्धा आहेत। आपला हा चौथाही प्रश्न संपतो, आपण आता पाचव्या प्रश्नाकडे वळतोय। आपला पाचवा प्रश्न बघा, डिस्क्राइब द फंक्शन्स ऑफ व्हेरियस पार्ट्स ऑफ अ प्लांट, आपल्याला प्लांटच्या वेगवेगळ्या पार्ट्सचं फंक्शन डिस्क्राइब करायचं आहे। सो देअर आर डिफरंट काइंड्स ऑफ पार्ट्स इन प्लांट्स, त्यामध्ये फर्स्ट रूट्स, स्टेम्स, लीव्स, फ्लावर्स, फ्रुट्स हे वेगवेगळे पार्ट्स आहेत। त्यामध्ये फर्स्टली वी विल सी अबाउट द फंक्शन ऑफ द रूट्स, आता रूट्सचं काय फंक्शन असतं तर ते आपण सुरुवातीला पाहूया। सो फर्स्टली, अँकरिंग अँड सपोर्टिंग टू द प्लांट, जमिनीमध्ये खोलवर मुळा घालणं आणि प्लांटला सपोर्ट करणं,
सेकेंडली ऍब्झॉर्प्शन ऑफ वॉटर अँड मिनरल्स, जमिनीतून वेगवेगळ्या खनिजांचं ऍब्झॉर्प्शन करणं आणि मिनरल्सचं सुद्धा ऍब्झॉर्प्शन करणं. आफ्टर दॅट सम रूट्स शो सम मॉडिफिकेशन फॉर परफॉर्मिंग ॲडिशनल फंक्शन्स. काही रूट्स काय करतात तर काही मॉडिफिकेशन दाखवतात ॲडिशनल फंक्शन करण्यासाठी. फॉर एक्झाम्पल बघा, आता एरियल रूट्स ऍब्झॉर्ब मॉइस्चर फ्रॉम द एअर, स्लिट रूट्स गिव ॲडिशनल सपोर्ट, रनल्स हेल्प इन द व्हेजिटेटिव प्रपोगेशन, ब्रीदिंग रूट्स दॅट इज न्यूमॅटोफोर्स ब्रीद फॉर प्लांट, सम अंडरग्राउंड रूट्स स्टोर फूड मटेरियल्स एक्सेट्रा. त्यानंतर नेक्स्ट आपण फंक्शन पाहणार आहोत स्टेमचं, दॅट इज फंक्शन ऑफ द स्टेम. त्यामध्ये फर्स्ट बघा, टू होल्ड ऑल द ब्रांचेस ऑफ द प्लांट. तर प्लांटचे जे काही वेगवेगळे ब्रांचेस आहेत तर ते होल्ड करण्यासाठी स्टेम सुद्धा मदत करतात. सेकेंडली, टू परफॉर्म फंक्शन्स ऑफ फोटोसिंथेसिस ॲज इन कॅक्टस. कॅक्टसमध्ये स्टेम हा फोटोसिंथेसिस सुद्धा करतो, कारण कॅक्टसमध्ये लिव्ज नसतात, तर लिव्जचं मॉडिफिकेशन थॉर्न्समध्ये झालेलं असतं जस्ट बिकॉज ऑफ देअर ॲटमॉस्फिअर, कारण ते डेझर्टमध्ये राहतात. टू ट्रान्सपोर्ट वॉटर ऍब्झॉर्ब बाय द रूट्स टू ऑल पार्ट्स ऑफ द प्लांट अँड टू ट्रान्सपोर्ट फूड प्रिपेअर्ड बाय द लिव्ज टू व्हेरियस प्लांट पार्ट्स. त्यापुढे बघा, मॉडिफाईड स्टेम्स परफॉर्म फंक्शन सच एज फूड स्टोरेज, रिप्रोडक्शन सपोर्ट एक्सेट्रा. त्यापुढे नेक्स्ट पार्ट आहे प्लांटचा, दॅट इज लिव्ज. मग या लिव्जचं फंक्शन काय असेल हो, तो बघा, याचा आन्सर बघा. फर्स्टली, प्रोडक्शन ऑफ फूड बाय परफॉर्मिंग फोटोसिंथेसिस. फोटोसिंथेसिसच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी फूडचं प्रोडक्शन करतो. सेकंडली, ट्रान्सपायरेशन करणं, दॅट इज एक्सेस जे काही वॉटर असेल आपल्या बॉडीमध्ये ते घेऊन आउट देणं. त्यापुढे मॉडिफाईड जे काही लिव्ज आहेत तर ते ॲडिशनल फंक्शन करतात, रिप्रोडक्शन असेल, फूड स्टोरेज असेल किंवा सपोर्ट असेल. त्यापुढे बघा, फंक्शन्स ऑफ फ्लावर अँड फंक्शन्स ऑफ फ्रुट्स. फ्लावरचं फंक्शन काय आहे, तर मोस्ट इम्पॉर्टंट फंक्शन आहे प्लांटमध्ये, दॅट इज रिप्रोडक्शन. अँड सेकंडली, फंक्शन ऑफ फ्रुट्स काय असेल, प्रोटेक्शन ऑफ सीड अँड स्टोरेज ऑफ डिफरंट काइंड्स ऑफ फूड मटेरियल्स. आता इथे आपला हा पाचवा हे प्रश्न संपतो, आपण सहाव्या प्रश्नाकडे वळतोय. तर सहावा प्रश्न ही थोडासा मोठा आहे, तर आपला हा जो सहावा प्रश्न आहे तो आपण लक्षात घेऊया. यामध्ये बघा, तो सिक्स क्वेश्चन इज दॅट सर्टन प्रॉपर्टीज आर मेन्शन बिलो, फाइंड अ लीफ करस्पॉन्डिंग टू ईच प्रॉपर्टी अँड डिस्क्राइब दोज प्लांट्स. आपल्याला इथे लीव्सच्या काही प्रॉपर्टीज दिलेल्या आहेत, तर जे काही करस्पॉन्डिंग प्रॉपर्टीज आहेत तर त्या प्लांट्स मधल्या आपल्याला डिस्क्राइब करायचे आहे. तर बघा, लिव्ज विथ स्मूथ सर्फेस, लिव्ज विथ रफ सर्फेस, फ्लेशी लीव, स्पाइन्स ऑन लिव्ज. त्यामध्ये फर्स्ट लिव विल सी अबाउट द लिव्ज विथ स्मूथ सर्फेस, दॅट इज बनाना लिव. बनाना प्लांट हॅज स्मूथ लिव्ज विच आर यूज एज फीडिंग प्लेट इन मेनी स्टेट्स ऑफ इंडिया. द बनाना प्लांट इज द लार्जेस्ट हर्बेसियस फ्लावरिंग प्लांट. इट ग्रोज फ्रॉम अ स्ट्रक्चर नोन एज कॉर्म. It looks like a tall and sturdy tree, but its trunk is actually a false stem or a pseudo stem. The leaves of banana plants are composed of a petiole and a lamina. The base of petiole widens to form a sheath. The tightly packed sheaths make up the pseudo stem which supports the plant. Each pseudo stem normally produces a single influences also known as the banana hull. Locally known as kale full, bananas grow from a kale full. The pudcha next ahe, leaves with rough surface, parijatka leaf, jala apan night flowering jasmine manto. Tar ashe asa plant jache leaves he khup rough ahe. Yamadhe baga, parijatka tree has rough leaves. It is dark tree growing to about 10 meters that bears beautiful white flowers with red peduncles. The flowers bloom at night and in the morning one can notice a carpet of parijatka flowers under the tree. The rough leaves of these tree are extremely medicinal. So many ayurvedic and homeopathic drugs are prepared from the leaves. There are many mythical tales about this tree in Indian mythological literature. So however, in English this tree called the tree of sorrow because of the flowers cannot sustain the sunlight and dry up soon with a day break.
पुढे बघा, नेक्स्ट आपण नेक्स्ट प्रॉपर्टीज पाहणार आहोत, दॅट इज अबाउट फ्लेशी लीफ, इकॉर्निया लीफ, दॅट इज वॉटर हयासिंथ म्हणून ज्याला आपण ओळखतो, तर त्याच्या ज्या काही प्रॉपर्टीज आहेत त्या आपण लक्षात घेऊया. त्यामध्ये बघा, द लीव्स ऑफ इकॉर्निया और वॉटर हयासिंथ आर फ्लेशी. वॉटर हयासिंथ ग्रोज इन वॉटर एज अ सबमर्ज प्लांट. द स्टेम ऑफ द प्लांट इज ऑल्सो सोलन एंड ग्रीन. इट बियर्स ब्लूइश वायलेट फ्लावर्स थ्रू आउट द इयर. अ सिंगल इकॉर्निया प्लांट प्रोड्यूसेस मोर दॅन 3000 सीड्स इन वन इयर. द प्लांट ग्रोज व्हेरी रॅपिडली अँड इट नीड्स टू बी कंट्रोल, अदरवाइज इट कॉजेस यूट्रॉफिकेशन अँड डिप्लेट्स द ऑक्सिजन इन द वॉटर बॉडी, कॉजिंग द डेथ ऑफ फिश. इकॉर्निया थस अफेक्ट्स बायोडायव्हर्सिटी अँड एन्व्हायरमेंट ऑफ द वॉटर बॉडीज. त्यानंतरचा फोर्थ टाईप आहे आपला, दॅट इज स्पाइनसोन लीफ, दॅट इज पडुअन्स लीफ, दॅट इज केवडा. सो बघा, हे जे काही लीफ आहेत तर याच्यावरती काटे असतात. केवडाचं जे काही झाड आहे तर ते तुम्ही कधी नोटीस केलं तर त्याच्या लीव्सवरती तुम्हाला छोटे छोटे थॉर्न्स पाहायला मिळतील. तर याच्या प्रॉपर्टीज आपण बघूया. द लीफ ब्लेड और लॅमिना ऑफ पंडुअन्स बिअर स्पाइन्स. द पंडुअन्स इज लोकली नोन एज केवडा. द प्लांट ऑफ केवडा ग्रोज टू अबाउट 1 meter लेंथ. द स्टेम इज स्ट्रॉंग अँड इज ऑफ मिडियम साईज. द लीव्स फॉर्म अ क्राउन लाईक स्ट्रक्चर ऑर टॉप of the sea tree. The leaves are fragrant. They are used for decorating. Male and female flower is borne on separate plants. इथे आपला सहावा ही प्रश्न संपतो. आपण आता सातव्या प्रश्नाकडे वळतोय आणि सातवा आहे फाइंड द प्लांट पार्ट्स. आता या पझल मध्ये आपल्याला प्लांटचे जे काही पार्ट्स आहेत ते शोधायचे आहेत. सो वी हॅव ऑलरेडी फाइंड आउट. त्यामध्ये बघा, सुरुवातीला तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, यू कॅन सी नाउ बेटरली. यामध्ये फर्स्टली इथे आपण एक पेअर शोधलेली, दॅट इज फर्स्ट, दिस इज व्हॉट, दिस इज कॅलिक्स. सेकंडली बघा, या ठिकाणी बड, दिस इज ऑल्सो स्मॉल पार्ट ऑफ द प्लांट. त्यानंतर इथे या ठिकाणी रूट. तर पुढे बघा, इथे आहे व्हेन. त्यानंतर इथे आपल्याला पाहायला मिळतील पेटल्स. ओके, आफ्टर दॅट दीज आर ऑल व्हॉट, दीज आर ऑल रूट हेअर्स. हिअर इज दॅट स्टेम, इथे स्टेम आहे. त्यानंतर इथे रॅडिकल आपल्याला पाहायला मिळेल. अँड लास्टली दिस इज फ्लावर. तर या व्यतिरिक्त जर तुम्हाला अदर कोणते ट्रीजचे प्लांट्स पार्ट्स दिसत असतील तर ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी मेन्शन करू शकता. या ठिकाणी आपल्या या चॅप्टरचा हा एक्सरसाइज संपतो. आय होप तुम्हाला हा ओव्हरऑल एक्सरसाइज व्यवस्थित पद्धतीने समजला असावा. तरी सुद्धा काही अडचणी असतील, काही डाऊट्स असतील तर लगेच कमेंट करा, किंवा आपला जो ऑफिशियल नंबर आहे त्यावरती तुम्ही मेसेजच्या स्वरूपात तुमच्या अडचणी विचारू शकता. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आहात तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, त्या ठिकाणी ऑल करा, म्हणजेच तुम्हाला व्हिडिओच्या संदर्भातील सर्व नोटिफिकेशन मिळतील. अशाच पद्धतीनं आपले लाईव्ह लेक्चर्स अटेंड करण्यासाठी आपला जो सेकंड चॅनल आहे ज्याचं नाव आहे गुरुवरी अकॅडमी लाईव्ह चॅनल, तर त्याला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. तर याच पद्धतीने यापूर्वीच्या यापुढील चॅप्टर्सचे एक्सरसाइजचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जावं लागेल. त्या ठिकाणी तुम्हाला 7th स्टँडर्ड सायन्स सेमी अँड इंग्लिश मीडियम या फोल्डरमध्ये सर्व व्हिडिओज मिळतील, तर ते पहा. त्याचप्रमाणे हे सर्व व्हिडिओज या चॅप्टरशी रिलेटेड नोट्स, असाइनमेंट अँड टेस्ट हे सर्व तुम्हाला गुरुवरी अकॅडमी या ऍप्लिकेशनवरती मिळेल. त्यासाठी प्ले स्टोअरवरती जाऊ, गुरुवरी अकॅडमी सर्च करा आणि हे ऍप्लिकेशन इन्स्टॉल करा. हे ऍप्लिकेशन सर्वांसाठी पूर्णपणे संपूर्णपणे मोफत आहे, फ्री आहे. या ऍप्लिकेशनमध्ये आपण चॅट सेक्शन दिलेलं आहे, त्या अंतर्गत तुम्ही तुमच्या इतर क्लासमेट समवेत तुमचे जे काही डाऊट्स असतील चॅप्टर और एक्सरसाइजच्या संदर्भातील तर ते सर्व ग्रुप डिस्कस करून सॉल्व्ह करू शकता. त्या ठिकाणी आपले टीचर्स आहेत तर त्यांच्याशी सुद्धा डिस्कस करून तुम्ही तुमचे सर्व डाऊट्स क्लिअर करू शकता. या ऍप्लिकेशनची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही मिळेल. काही ठिकाणी जाऊन तुम्ही हे ऍप्लिकेशन इन्स्टॉल करू शकता. त्याचप्रमाणे आपले काही सोशल मीडिया अकाउंट्स आहेत आणि त्यांच्याही लिंक्स तुम्हाला याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. काही ठिकाणी तुम्ही जॉईन होऊ शकता. तर खूप छान मार्क्स मिळवण्यासाठी, खूप छान पद्धतीने अभ्यास करण्यासाठी या ऍप्लिकेशनचा शक्य तितका जास्तीत जास्त उपयोग करण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी आपण थांबूया, लवकरच भेटू आपण पुढच्या सेशन्समध्ये. तोपर्यंत बाय गाईज, थँक्यू.